संदीपने फोन काय केलाय? बोल ना. झोपलो रे. नाईटला गेलतो. पार्टी? हा, 31 डिसेंबर. विसरून गेलो रे झोपेत मी. झोप मला माहित नाही. हा, आत्ता लगेच. हा, लगेच लगेच येतो. ठीक आहे. अभी मजा आएगा ना भिड़ो. कुठ चालला तू तुम्ही पार्टीला बी ते जायचं नाही. पहिलं सांगायला आले घ्या या पोरीला सांभाळा. लय चाललं पार्टीला, लगेच चालत फोन लावा लागे मित्राचं, लगे उठून लगेच झोपीतनं चाललात. हिला घ्या म्हणलं तर अरे संदीप, गावा तुम्ही. नाही रे, तुला काम आलंय मला. आपण भेटू आता. थांब ना. फोन लाव तुम्ही. मी नाही येत रे बाबा. नाही येत मी. जा.